मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे। मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन अधिसूचना सुधारित निर्गमित करण्यात आलेली आहे। त्यामध्ये काय नेमकं सांगितलंय त्याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत। तेव्हा मित्रांनो आपणास विनंती राहील की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर पाहूया सविस्तर। राज्य शासन सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन तरतुदीनुसार सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत अत्यंत महत्वपूर्ण शासन अधिसूचना 28 नोव्हेंबर 2022 रोजी निर्गमित करण्यात आली आहे। सुधारित वेतन संरचना संदर्भातील सुधारित अधिसूचना पुढील प्रमाणे पहा मित्रांनो। महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 मधील कलम 8 येथील तरतुदी अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन अधिसूचना क्रमांक वेतन दिनांक 8/12/2020 अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या महाराष्ट्र कृषी विद्यापीठे प्रमाण संहिता यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सुधारित वेतन नियम 2020 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे। यामध्ये वेतन संरचना 4300 ऐवजी 4400 अशी सुधारणा करण्यात आली आहे। यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या शीर्षकाखालील वेतन धारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे। त्याचबरोबर राज्यातील इतर विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना देखील सुधारित वेतन संरचना लागू करणे प्रस्तावित आहे। या संदर्भातील उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेली शासन अधिसूचना आपण इथं दाखवत आहोत मित्रांनो, ती तुम्ही पुढील प्रमाणे पाहू शकता। मित्रांनो ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका। पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन। तोपर्यंत धन्यवाद।